डी टू एन टेकमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण व्ही लुकअपबद्दल बोलणार आहोत. व्ही लुकअप कसा यूज करायचा, त्याचा काय यूज आहे, कुठे कुठे आपण व्ही लुकअप यूज करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण व्ही लुकअप पाहणार आहोत. ह्यामध्ये मी आत्ता एक डेटा घेतला आहे, स्टुडंट आणि त्याचे मार्क्स घेतलेत, टोटल मार्क्स आहेत इथे. तर आपल्याला आता सपोज मला अजय ह्याची टोटल नंबर्स ह्याला किती आहेत तर ते पाहिजे असतील तर मी इथे टाईप करू शकतो. इथे टोटल अजय आहे स्टुडंट आणि याचे टोटल आहे 331. सेम सपोज मला बहुलाचे बघायचे असतील तर मी इथे टाईप करून पुढे इथे 242 असं मी इथे टाईप करेन. पण हेच आपल्याकडे आता हे राऊंड कमी आपण इथे एक्झाम्पल म्हणून कमी स्टुडंट्स घेतलेत, पण आपल्याकडे 100+ कधी कधी स्टुडंट्स असतात. मग त्याचे आपण टोटल मार्क्स कसे शोधायचे, तर आपण व्ही लुकअपचा यूज करून ते शोधू शकतो. कसे तर जस्ट मी आता इथे फॉर्म्युला लिहितो आहे व्ही लुकअपचा. बघा तुम्ही सुरुवातीला मी इथे आपल्याला जो काही पाहिजे स्टुडंट तो मी इथे घेतला आहे, त्याच्या पुढच्या ब्रॅकेटमध्ये मी इथं व्ही लुकअपचा फॉर्म्युल देतो आहे. व्ही लुकअप सुरुवात करतो आहे कुठून, तर मला इथे इथं मी जो काही सिलेक्ट करेन त्याच्या अगेन्स्ट मला त्याने व्हॅल्यू दाखवली पाहिजे. कॉमा टेबल ॲरे, टेबल ॲरेला मी इथून काय करतो आहे, ज्या व्हॅल्यू मला घ्यायची आहेत, जो टेबल घ्यायचा आहे तो मी इथं सिलेक्ट करतो आहे. बरोबर, नंतर कॉमा देतो आहे. आता कॉलम इंडेक्स नंबर म्हणजे मला वर जो हायलाईट झाला आहे टेबल किंवा बॉक्स त्यामधल्या कुठल्या कॉलमची मला एक्झॅक्ट व्हॅल्यू हवी आहे, तर मला टोटल ह्या कॉलममधली व्हॅल्यू हवी आहे म्हणून मी ते काउंट करेन. आपले कॉलम टोटल हा कितवा आहे या हायलाईटमध्ये, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 and 8 मी इथे टाईप करेन 8. परत कॉमा देतो, इथं ट्रू आणि फॉल्स सांगत आहे. ट्रू मीन्स मला ॲप्रोक्झिमेट व्हॅल्यू पाहिजे आणि फॉल्स म्हणजे एक्झॅक्ट मॅच. तर मी इथे 0 घेतो, मला एक्झॅक्ट मॅच व्हॅल्यू पाहिजे म्हणून मी इथं 0 घेतला आणि ब्रॅकेट कम्प्लीट करतो, एंटर मारतो. बघा आता आपल्याला इथं भोला जर तुम्ही इथं पाहिलं तर भोलाची टोटल जी व्हॅल्यू आहे ती 242 आहे. टोटल मार्क्स जे आहे ते 242 आहेत. सपोज मी हेमाला जर सपोज मी इथे हेमा घेतला तर बघा काय होतं आहे, आणि टॅप दिला मी जस्ट, तर हेमाची जी टोटल मार्क्स आहेत ते तिला 328 आपल्याला इथं दिसत आहे. आपण इथे असं सुद्धा व्ही लुकअपचा यूज करू शकतो, जे आपण रँडमली आपण इथं टाईप करून जब्बार टाईप करून जर आपण परत नंतर टोटल सर्च करून जर इथे लिहिण्यापेक्षा व्ही आपण यूज करू या व्ही लुकअप आणि त्या पद्धतीने इथं व्हॅल्यू चेंज होईल. जर सपोज मी इथं जब्बार जर टाईप केलं आणि टॅप दिला तर बघा त्याची जी व्हॅल्यू आहे 266 ती याने इथे घेतलेली आहे. माझ्याकडे अजून एक शीट आहे, 2 एक्सेल आता तुम्हाला इथे दिसत आहेत. मी काय करतो, हे स्टुडंट्स आहेत ते जस्ट स्टुडंट नेम कॉपी करून इथे पेस्ट करतो आणि ह्यामधले 1-2 रिमूव्हसुद्धा करतो. ओके, माझ्याकडे स्टुडंट आहेत अजय, भोला, चंदू, गणपत, हेमा, ईश्वर, जब्बार. ठीक आहे, आता मला ह्याचे टोटल्स यांचे मला टोटल मार्क्स हवे आहेत. तर मी काय करेन, इथं व्ही लुकअप लावेल. कोणताही आपण फॉर्म्युला ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळी आपण इज इक्वल टू यूज करतो. आपण व्ही लुकअपला सुद्धा तो फॉर्म्युला असल्यामुळे इज इक्वल टू ने स्टार्ट करणार व्ही लुकअप. आपले जो कॉलम सिलेक्ट करायचे लुकअप्स व्हॅल्यू त्या सिलेक्ट केल्या मी, नंतर कॉमा देतो, त्या इन्स्ट्रक्शन दिल्या टेबल ॲरे. मी परत आपल्या ह्या शीटवर येतो आणि टोटल जे आहेत तो कॉलम मी तिथपर्यंत ते ड्रॅग करतो आणि काउंट करतो कॉलम किती आहेत. बघा हायलाईट जेवढे केले ते 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8
सेवन एट, नंतर मग मी काय करेन इथं, सेवन एट, सेवन एट नंतर मी बरोबर कॉमा देईन, एट आपले कॉलम आहे, टोटल जो मार्क्स आहेत तो एट नंबरचा कॉलम आहे, कॉमा, ट्रू ऑर फॉल्स, मी मला अप्रॉक्स व्हॅल्यू पाहिजेत म्हणून मी ते झिरो टाईप करतो, ब्रॅकेट कम्प्लीट आणि एंटर। हे पहा त्याने मला काय केलं आहे, टोटल इथं आपण क्रॉस चेक करूया, अजयची टोटल 331 आहे, तुम्ही बघू शकता, भोलाची 242 आहे, चंदूची 293 आहे, जब्बारची जर पाहिली 266 आहे। तर अशा पद्धतीने आपण व्ही लुकअप यूज करून आपण दोन स्प्रेडशीट, दोन एक्सेल किंवा विद इन एक्सेलमध्ये आपण व्हॅल्यूज अगेन्स्ट त्या अप्रॉक्सिमेट जो कॉलम आपण सिलेक्ट करतो आहे त्यातली घेऊ शकतो। दॅट्स इट फॉर धिस व्हिडिओ। आज आपण व्ही लुकअप कसा यूज करायचा हे पाहिलं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा। जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो शेअर सुद्धा करा। आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलला नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणारे नॉलेजेबल व्हिडिओज चे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल। थँक्यू।